Hello students, good morning. We are learning your topic Introduction to Microbiology, which belongs to Science and Technology Part 2. In previous video lecture we have discussed about the which points microbial enzyme. See पुन्हा एकदा तो पॉइंट रिवाइज करूयात आणि आजच्या व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करूयात. पहा दोन पॉइंट्स पाहिले आपण मागील व्हिडिओ लेक्चरमध्ये. एक म्हणजे मायक्रोबियल एन्झाइम सूक्ष्म जैविक विकरे. व्हॉट आर मायक्रोबियल एन्झाइम्स? मायक्रोबियल एन्झाइम्स आर दी proteins or the enzymes are the word is arise from enzyme. enzyme म्हणजे काय? enzyme हे एक प्रकारचे प्रोटीन्स आहेत which acts as a catalyst. catalyst म्हणजे काय? the substance which does not take part in a chemical reaction but it gives which does not undergo any chemical changes but because of that catalyst the speed of chemical reaction is increases. त्याला आपण काय म्हटलेलं होतं? कॅटलिस्ट म्हटलं होतं. जे काम कॅटलिस्टचं असतं तेच काम एन्झाइम्स करतात. अशा पद्धतीनं एन्झाइम म्हणजे काय? एन्झाइम हे एक प्रकारचे प्रोटीन्स आहेत की जे ॲक्ट्स ॲज अ कॅटलिस्ट. मग मी कॅटलिस्टचा देखील अर्थ तुम्हाला सांगितला. त्याच्यानंतर आपण कॅरेक्टरिस्टिक्स पाहिल्या होत्या. मायक्रोबियल एन्झाइमच्या ज्या काही कॅरेक्टरिस्टिक्स आहेत त्या कॅरेक्टरिस्टिक्स आपण पाहिल्या होत्या. कोणत्या कॅरेक्टरिस्टिक्स हो? सगळ्यात पहिली कॅरेक्टरिस्टिक म्हणजे ते ॲक्टिव्ह असतात लगेच. कशाला? ॲट व्हेरी लो टेम्परेचर, प्रेशर अँड pH अँड बिकॉज ऑफ दॅट एनर्जी इज सेव्ड. काय होतं? ते लगेच ॲक्टिव्ह होतात ॲट लो टेम्परेचर, प्रेशर आणि pHला. त्यामुळं एनर्जी काय केली जाते? तिथं सेव्ह केली जाते. सेकंड कॅरेक्टरिस्टिक आपण पहिली होती की जे काही इरोजन प्रूफ इन्स्ट्रुमेंट असतात त्यांची गरज लागत नाही. इरोजन प्रूफ इन्स्ट्रुमेंट म्हणजे काय? पहा, ज्या काही केमिकल रिॲक्शन्स आपल्याला घडवून आणाव्या लागतात त्या केमिकल रिॲक्शन घडवून आणताना मोठमोठ्या पद्धतीचे काहीतरी तिथं लिकेजेस होण्याची शक्यता असते किंवा ज्या रिॲक्शन घडवून आणतात त्यांना लागणारा वेळ खूप असतो. मग या ठिकाणी जे काही टेक्नॉलॉजी बेस्ड इरोजन इन्स्ट्रुमेंट असतात त्यांची गरज असते की जे खूप खर्चिक असतात. अशा इरोजन बेस्ड इन्स्ट्रुमेंटची, इरोजन प्रूफ इन्स्ट्रुमेंटची गरज लागत नाही. कुणामुळं? मायक्रोबियल एन्झाइम्समुळं. द थर्ड कॅरेक्टरिस्टिक इज दी ते कसे असतात? कॅन बी रियूज्ड. आपण पुन्हा त्याचा यूज करू शकतो. देअरफॉर ते इको फ्रेंडली असतात. हे पण आपण पाहिलं. आफ्टर दॅट आणखी एक पाहिलं होतं जे काही इलिमिनेशन आणि डिकम्पोजिशन ऑफ वेस्ट मटेरियल असतं ते काय केलं जातं? अवॉइड केलं जातं. मोठ्या प्रमाणामध्ये ज्या काही केमिकल रिॲक्शन्स असतात, पहा, जी एखादी केमिकल रिॲक्शन असते अशी होत नाही की जर फॉर एक्झाम्पल आपण एखादं स्वयंपाक करायला गेलो, एखादा पदार्थ करायला गेलोय, सगळं प्रोसेस केली आणि झालं आहे, असं नसतं. ज्यावेळेस एखादी केमिकल रिॲक्शन होते ना तर काही केमिकल रिॲक्शन इतक्या कॉम्प्लिकेटेड असतात की त्यांना होण्यासाठी 2-2, 3-3 दिवससुद्धा लागतात. अगदी 4-4, 5-5 दिवस, 1 वीक, 2 वीक्स ती रिॲक्शन जी लावलेली असते ती कंप्लीट व्हायला 2 वीक्ससुद्धा लागतात. मग अशा रिॲक्शनमध्ये मायक्रोबियल एन्झाइम वापरल्यानंतर ते काय करतं? एनर्जी सेव्ह करतं. जे काही खर्चिक इन्स्ट्रुमेंट असतात ते सेव्ह करतात. म्हणून मायक्रोबियल एन्झाइमचा वापर केला जातो. ह्या सगळ्या कॅरेक्टरिस्टिक्स आपण मायक्रोबियल एन्झाइमबद्दल पाहिलेल्या होत्या. त्याच्यानंतर आपण मायक्रोबियल एन्झाइमची काही एक्झाम्पल्स पाहिलेली होती. कोणकोणती एक्झाम्पल्स होती हो? ऑक्सिडोरिडक्टेज, हायड्रोलेज, आफ्टर दॅट पॉलिमरेज, अशा पद्धतीची एक्झाम्पल्स इथं आपण पाहिलेली होती. त्याच्यानंतर त्याचे युजेस देखील पाहिलेले होते. का म्हणून मायक्रोबियल एन्झाइम यूज करायचे? वेरियस इंडस्ट्रीमध्ये त्यांचा यूज होतो. पेपर इंडस्ट्री, चीज इंडस्ट्री, टेक्स्टाईल इंडस्ट्री, वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये त्यांचा मोठ्या प्रमाणावरती यूज केला जातो. त्याच्यानंतर जे काही तुमचे फूड प्रोडक्ट्स असतील, जाम्स असतील, जेली असतील, ज्युसेस असतील, कोल्ड्रिंक्स असतील, केक्स असेल, याच्यामध्ये देखील मायक्रोबियल एन्झाइमचा वापर केला जातो. आणि त्याच्यानंतर आपण एक आणखी महत्त्वाचा पॉईंट बघितला होता, झॅन्थम गम. झॅन्थम गम काय आहे? झॅन्थम गम इट इज अ वन काइंड ऑफ अ प्रोडक्ट और इट इज अ healthy product which is produced with the help of microorganism, that one is nothing but the xanthomycin species and this is the bacteria. Under this bacteria there is a formation of or there is a process of fermentation takes place with the help of starch and molasses. त्याच्यावर त्या बॅक्टेरिया ॲक्ट करतात आणि तिथं फर्मेंटेशन प्रोसेस होते आणि आपल्याला झॅन्थम गम मिळतो. झॅन्थम गम मिळाल्यानंतर तो का वापरायचा? कारण की त्याची एक महत्त्वाची सगळ्यात कॅरेक्टरिस्टिक होती ती म्हणजे सोल्युबिलिटी. झॅन्थम गम हा कोल्ड वॉटर आणि हॉट वॉटर या दोन्हीमध्ये सुद्धा कसा असतो? सोल्युबल असतो. सो मोठ्या प्रमाणावरती झॅन्थम गम हा यूज केला जातो. अँड व्हॉट इज द मेन
characteristics of xanthan gum, it is a one kind of a thickener. It gives thickness to the various products. So तिथे xanthan gum यूज केला जातो आणि आणखी कोणकोणत्या प्रॉडक्टमध्ये xanthan gum यूजेस, त्याचे यूजेस काय होते हे देखील आपण मागील व्हिडिओ लेक्चरमध्ये पाहिलेले आहेत. पहा, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये पण आपण एक खूप छान सोपा आणि इंटरेस्टिंग पॉईंट पाहणार आहे, तो म्हणजे अँटीबायोटिक्स. सी व्हॉट आर अँटीबायोटिक्स. पहा, अँटीबायोटिक्स सगळ्यांना माहीत आहे, मोठ्या प्रमाणावरती अँटीबायोटिक्सचा अँटीबायोटिक्स, अँटी मीन्स टू अपोज, ओके, आणि बायोटिक्स, बायोटिक्स म्हणजे जे मेडिसिन बॅक्टेरियाच्या विरुद्ध काम करतात त्यांना अँटीबायोटिक्स म्हणतात. इट इज अ वन काइंड ऑफ पॉवरफुल मेडिसिन विच फाईट अगेन्स्ट बॅक्टेरियल इन्फेक्शन. पहा, अँटीबायोटिक्स म्हणजे काय आहेत, तर इट इज अ वन काइंड ऑफ अ पॉवरफुल मेडिसिन विच फाईट अगेन्स्ट बॅक्टेरियल इन्फेक्शन. जेव्हा काही पण बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं त्याच्या अगेन्स्ट काम करण्याचं त्यांना क्युअर करायचं काम कोण करतं, तर अँटीबायोटिक्स. पहा, अँटीबायोटिक्स मोठ्या प्रमाणावरती विदाऊट डॉक्टरच्या प्रेस्क्रिप्शन वापरले जातात. पहा, आपण मोठ्या प्रमाणात समजा जर का सर्दी झाली, डोकं दुखत असेल, हेडेक असेल, कफ असेल, तर आपण काय करतो, अँटीबायोटिक्स घेतो लगेच. कशासाठी, मेडिकलमधून लगेच पटकन आणायचं. याचा जो काही वापर आहे हा आजकाल खूप वापर झालेला आहे. सो अँटीबायोटिक्स हे काय आहेत ऐकून माहिती आहे आपल्याला, काय आहे तो, इट इज अ वन काइंड ऑफ पॉवरफुल मेडिसिन्स विच फाईट अगेन्स्ट, कशाच्या अगेन्स्ट ते फाईट करतात, तर ते बॅक्टेरियल इन्फेक्शन जे काही झालेलं आहे त्याच्या अगेन्स्ट फाईट करतात. सी नाउ व्हॉट इज द सेकंड पॉईंट, मेनी डिसीजेस ऑफ ह्युमन अँड अनदर ॲनिमल हॅव बीन कंट्रोल्ड ड्यू टू अँटीबायोटिक्स ऑब्टेन फ्रॉम बॅक्टेरिया अँड फंजाय. पहा, जे काही मोठ्या प्रमाणावरती ह्युमनमध्ये आणि प्राण्यांमध्ये होणारे, ह्युमन अँड अदर ॲनिमल्समध्ये जे काही होणारे डिसीजेस आहेत की जे बॅक्टेरिया आणि फंजायमुळे झालेले आहेत, हे कशामुळं क्युअर केले जातात, तर अँटीबायोटिक्समुळं क्युअर केले जातात. फर्स्ट समजलं अँटीबायोटिक्स, इट इज अ कॉम्बिनेशन ऑफ टू वर्ड, अँटी प्लस बायोटिक्स, फाईट अगेन्स्ट बॅक्टेरियल इन्फेक्शन. जर काही बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं, जर काही फंगल इन्फेक्शन झालं, ह्या दोघांच्या विरुद्ध काम करण्याचं कोणाचं असतं, तर कोण काम करतं, अँटीबायोटिक्स काम करतात. सी द फर्स्ट अँटीबायोटिक्स वॉज डिस्कवर्ड बाय द सायंटिस्ट सर डॉक्टर अलेक्झांडर फ्लेमिंग इन 1929. पहा, जे काही फर्स्ट अँटीबायोटिक होतं हे कोणी फाइंड आउट केलं, तर डॉक्टर अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी 1929 मध्ये पहिला अँटीबायोटिक फाइंड आउट केलं. पहा, आणि हे जे पहिलं अँटीबायोटिक फाइंड आउट केलं हे होतं ते म्हणजे पेनिसिलिन, विच यू हॅव ऑलरेडी स्टडीड इन अ 9th स्टँडर्ड इन टॉपिक युजफुल अँड हार्मफुल मायक्रोब्स. पहा, जो काही इयत्ता 9वीमध्ये युजफुल आणि हार्मफुल मायक्रोब्स हा टॉपिक होता, त्याच्यामध्ये तुम्ही अँटीबायोटिक्स शिकलेला आहात आणि त्याच्यामध्ये पूर्णतः तिथं पेनिसिलिनची माहिती दिलेली आहे. पेनिसिलिन कशा पद्धतीनं त्यांना फाइंड आउट झालं, ते एके दिवशी काय करत होते, एक्सपेरिमेंट करत होते आणि एक्सपेरिमेंट करताना त्यांनी पेट्री डिशमध्ये ज्या काही बॅक्टेरिया ठेवलेल्या होत्या त्या बॅक्टेरियामध्ये थोड्या काळाने त्या बॅक्टेरिया सगळ्या साईडला झाल्या आणि त्यांना ऑब्झर्व झालं की त्या ठिकाणी जी काही काय म्हणतात फंजा आहे ते कोणतं आहे हो, तर ते पेनिसिलिन आहे, पेनिसिलियम आहे, हे त्यांनी फाइंड आउट केलं इन 1929. तुम्हाला 1 मार्कच्या क्वेश्चनसाठी विचारलं जाऊ शकेल की पहिलं अँटीबायोटिक कोणतं आहे आणि ते कोणी फाइंड आउट केलं, तर तुम्हाला ते सांगता आलं पाहिजे. कोणतं आहे हो पहिला अँटीबायोटिक, तर पेनिसिलिन, अँड विच वॉज डिस्कवर्ड बाय सायंटिस्ट अलेक्झांडर फ्लेमिंग. पहा, मी मगासपासून म्हणते की अँटीबायोटिक्सचा रोल काय आहे, ते फाईट कशाच्या, दोन सबस्टन्सेसच्या अगेन्स्ट, दोन मायक्रो ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट फाईट करतात. कोणते दोन मायक्रो ऑर्गॅनिझम्स, द फर्स्ट वन इज दी बॅक्टेरिया अँड द अनादर वन इज दी फंजाय. देअरफॉर जर का ह्या दोघांच्या विरुद्ध ते ॲक्ट करत असतील, दोघांच्या विरुद्ध रोल करत असतील, इम्पॉर्टंट रोल प्ले करत असतील, तर आपण असं म्हणू शकतो की अँटीबायोटिक्स हॅव अँटीफंगल अँड अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज, किंवा अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल इन नेचर. ते कसे असतात हो, अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल नेचरमध्ये असतात. पहा, आपण अँटीबायोटिक्सबद्दल बोललो, पहिल्यांदा आपण त्याचं मिनिंग पाहिलं. मिनिंग काय आहे, इट इज अ पॉवरफुल मेडिसिन्स विच ॲक्ट्स अगेन्स्ट
बॅक्टेरियल इन्फेक्शन. नेचर कसं असतं त्यांचं, अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल. आणि त्याच्यानंतर आणखी आपण काय पाहिलं, कशा कशाच्या अगेन्स्ट डिसीज क्युअर करतात ते, ह्युमनमध्ये आणि ॲनिमल्समध्ये जे काही डिसीजेस बॅक्टेरिया आणि फंजायमुळं ऑब्टेन्ड होतात, डिफरंट टाईप्स ऑफ डिसीजेस विच ऑकर इन ह्युमन अँड ॲनिमल्स, बॅक्टेरिया आणि फंजायमुळे झालेले, ते कोणामुळे क्युअर केले जातात, अँटीबायोटिक्समुळे. मग हे जे क्युअर केलेले डिसीज आहेत, कोणत्या अँटीबायोटिक क्युअर करतात ते आता आपण पाहूयात. म्हणजेच आपण आता एक्झाम्पल्स बघूयात वेगवेगळी अँटीबायोटिक्सची कोणती आहेत. हिअर आर सम एक्झाम्पल्स ऑफ अँटीबायोटिक. पहा, एक्झाम्पल बघायच्या आधी सगळ्यात पहिलं अँटीबायोटिक मी तुम्हाला सांगितलं पेनिसिलिन, ते तर आहेच. इयत्ता 9वीमध्ये इन 9th स्टँडर्ड यू हॅव स्टडीड द टाइप्स ऑफ अँटीबायोटिक्स. सी देर आर मेनली 2 टाइप्स ऑफ अँटीबायोटिक्स. कुठे लिहूयात आपण, फर्स्ट वन इज दी नॅरो स्पेक्ट्रम antibiotics and second one is the broad spectrum antibiotic. पहा, हे 2 टाइप आपण इयत्ता 9वीमध्ये शिकलेलो आहोत. इथं लिहूयात. फर्स्ट वन इज दी नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक अँड सेकंड वन इज दी ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक. आता ह्या दोघांचं मिनिंग काय आहे याचं तुम्ही स्टडी केलेला आहात. फक्त अँटीबायोटिक्स हा कन्सेप्ट इथं आलेला आहे, सो रेफरन्सला मी हे सांगते. कोणते 2 टाइप्स आहेत, द फर्स्ट वन इज दी नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स अँड द सेकंड वन इज दी ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक. नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक म्हणजे असे अँटीबायोटिक्स की ज्याच्यामध्ये डिसीज लगेच आपल्याला डिसीजचे सिम्पटम्स, डिसीज कोणत्या व्हायरस, कोणत्या बॅक्टेरिया, कोणत्या फंजायमुळे झालेला आहे, त्याचे सिम्पटम्स कोणकोणते आहेत, जो काही रुग्ण आहे, जो काही पेशंट आहे त्याला कोणकोणत्या पद्धतीची लक्षणं दिसत आहेत, हे सगळं ज्याच्यामध्ये लगेच कळून येतं, ज्या अँटीबायोटिक्समुळं लक्षात येतं, त्यांना नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स असं म्हटलं जातं. की ज्याच्यामध्ये लगेच सिम्पटम्स दिसून येतात आपल्याला, सिम्पटम्स असतील, आणखीन त्याच्यामध्ये काय काय लक्षणं आहेत हे सगळे आपल्याला दिसून आलं, कोणामुळं झालेलं आहे, पॅथोजन काय आहे, हे सगळं जर का लगेच दिसलं तर अशा अँटीबायोटिक्सला नॅरो स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स म्हणतात. आणि त्याच्याबरोबर अपोजिट आहे ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक. म्हणजे एखादा डिसीज असा असतो की ज्याच्यामुळे त्याचे पॅथोजन्स कळत नाहीत, रोगाची लक्षणं दिसत नाहीत, सिम्पटम्स कोणकोणते आहेत हे कळत नाही, लवकर काही क्युअरच होत नाही, पटकन लक्षातच येत नाही, सिम्पटम्स दिसत नाहीत, त्याचे जीन्स जेनेटिक्स काय आहे त्याच्यामागचं हे कळत नाही, काही लवकर पटकन आपल्याला त्याचं फाइंड आउट करता येत नाही. अशा ज्या अँटीबायोटिकमुळं होतं त्या अँटीबायोटिकला ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबायोटिक्स असं म्हटलं जातं. आणि ह्या दोघांची मिळून एक्झाम्पल मी इथं लिहिलेली आहेत आणि हे सेपरेट आउट तुम्ही स्टँडर्ड 9thमध्ये केलेलं आहे. सो पहा कोणकोणते एक्झाम्पल आहेत. पेनिसिलिन द फर्स्ट वन, सेकंड वन इज दी युरिथ्रोमायसिन, निओमायसिन, स्ट्रेप्टोमायसिन, टेट्रासाइक्लिन, जेंटामायसिन, सिफॅलोस्पोरिन, मोनोबॅक्टेरियम बॅक्टेरिसिन, देन नंबर 9 व्हॅन्सोमायसिन. These all are used against various bacterial infections. आता यातले 4-5 नावं लक्षात तुम्ही ठेवा. मेन द फर्स्ट वन इज दी पेनिसिलिन, सेकंड वन इज दी युरिथ्रोमायसिन, निओमायसिन, स्ट्रेप्टोमायसिन आणि टेट्रासाइक्लिन. हे 4-5 नावं तुम्ही लक्षात ठेवली तरी चालेल. अँड द मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट हिअर इज दी रिफामायसिन इज इफेक्टिव्ह अगेन्स्ट ट्युबरक्युलोसिस. ट्युबरक्युलोसिस जर का डिसीज झाला तर तो डिसीज क्युअर करण्यासाठी कोणतं वापरलं जातं अँटीबायोटिक? रिफामायसिन. 1 मार्कसाठी विचारलं जाईल, पॉईंट नोट डाऊन करून ठेवा. ओके, नाउ वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट दी सम युजेस ऑफ अँटीबायोटिक्स. आता युजेस मी जे काही मगासपासून बडबडते तेच आपण सांगूयात. काय काय युजेस असणार आहे तो? द फर्स्ट यूज ऑफ अँटीबायोटिक इज इट इज यूज्ड टू ट्रीट बॅक्टेरियल इन्फेक्शन. ऑब्वियसली कशासाठी वापरले जाणारे होते? जे काही बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं आहे त्याच्या ट्रीटमेंटसाठी अँटीबायोटिक्स वापरले जातात. इट हॅविंग अँटीफंगल प्रॉपर्टीज सो यूज्ड अगेन्स्ट फंजाय. याच्यामध्ये काय असतात? तो अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असतात, अँटीफंगल प्रॉपर्टी असतात. त्यामुळं जे काही फंजायमुळे झालेले डिसीज असतात हे कशामुळे क्युअर केले जातात? अँटीबायोटिक्समुळे क्युअर केले जातात. इट हॅविंग अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज म्हणजे दोन्हीसुद्धा आपण सांगू शकतो. अँटीफंगल म्हणून पण वापरलं जातं, अँटीबॅक्टेरियल म्हणून पण वापरलं जातं. इट हेल्प्स टू रिड्यूस or it helps to cure disease caused due to bacteria.
जे काही बॅक्टेरियामुळं होणारे डिसीज आहेत ते क्युअर करण्यासाठी अँटीबायोटिक्सचा यूज केला जातो. इट रिड्युसेस इल इफेक्ट, म्हणजे जो काही आपल्याला बॅक्टेरिया किंवा फंजाईमुळे बॅक्टेरियल इन्फेक्शन झाल्यामुळं इलनेस आलेला असतो तो काय होतो अँटीबायोटिक्समुळं. म्हणजे आपल्याला तरतरी येते ना गोळ्या खाल्ल्यानंतर, छान वाटतं ना, एकदम फ्रेश होतो ना आपण. म्हणजेच काय करतं ते, इट रिड्युसेस इल इफेक्ट. ऑल्सो इट हेल्प्स इन बॉडी बिल्डिंग. ओके, हे काही आहेत ते 6 आहेत, हे युजेस आहेत. पहा, जसे काही प्रोडक्ट्सचे युजेस असतात, जसे ॲडव्हान्टेजेस असतात तसेच डिसॲडव्हान्टेजेस देखील असतात. जर का एक्सेस यूज केला अँटीबायोटिक्सचा तर इट इज व्हेरी हार्मफुल. इट अटॅक ऑन अवर हार्ट, इट अटॅक ऑन अवर नर्वस सिस्टीम, असे देखील प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आणखी काय काय होऊ शकतं पहा. सो आपल्याला म्हटलं जातं की नाही, विदाऊट डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शननं गोळ्या घ्यायच्या नाहीत, हो की नाही. तरी आपण काय करतो, ते ऐकत नाही. विदाऊट प्रेस्क्रिप्शननं काय घेतलं जातं, मोठ्या प्रमाणावरती मेडिकलमधून अँटीबायोटिक्स घेतले जातात. नाऊ वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट द सम साईड इफेक्ट अँड डिसॲडव्हान्टेजेस ऑफ अँटीबायोटिक्स. द फर्स्ट वन इज दी ओमेटिंग. जर का आपण एक्सेस यूज केला तर आपल्याला काय होतं, ओमेटिंग होतं. द सेकंड वन इज दी नॉशिया, मीन्स फिलिंग लाईक यू मे ओमेट, म्हणजे उलटी आल्यासारखं होणं, म्हणजे की त्याला काय म्हटलं जातं, मळमळ होणं असं देखील म्हटलं जातं. द थर्ड वन इज दी डायरिया. व्हॉट इज द साईड इफेक्ट ऑफ अँटीबायोटिक, डायरिया. द फोर्थ वन इज दी इनडायजेशन, अपचन. द फिफ्थ वन इज दी abdominal pain and the last one is the loss of appetite, म्हणजे भूक पण लागत नाही आपल्याला. आणि ॲबडॉमिनल पेन, ॲबडॉमिनलमध्ये आपल्या काय होतं, पेन होतं. हे काही आहेत सम साईड इफेक्ट्स ऑफ अँटीबायोटिक्स. सो इन दिस व्हिडिओ लेक्चर वी have discussed the point, and that one is nothing but the what is antibiotics, what are the uses of antibiotics. The first antibiotic was which discovered by Alexander Fleming. What are the different side effects of antibiotics, and there are different examples of antibiotics and the type of antibiotics. Okay, now we will stop here.